राज्य घटनेत आरक्षणाची मर्यादा 50% ठरवून देण्यात आली आहे. मात्र भाजप प्रणित या सरकारनं संविधानातील पळवाटांचा वापर करत नैतिकतेला हरताळ फासून आरक्षण 78% नेलंय. त्यामुळे खुल्या वर्गातील गुणवंत आणि हुशार विद्यार्थ्यांवर अन्याय होत असून हे अतिरिक्त आरक्षण रद्द करण्याच्या मागणीसाठी अकोल्यामध्ये आंदोलन करण्यात आलं. सेव्ह मेरिट सेव्ह नेशन मोर्चाच्या वतीनं केंद्रीय राज्यमंत्री संजय धोत्रे यांच्या घरासमोर थाळी बजाव आंदोलन करण्यात आलं. या आंदोलनात शहरातील व्यावसायिक डॉक्टर्स तसंच अनेक संस्थांचे पदाधिकारी सहभागी झालेले होते. महिलांनीही या आंदोलनामध्ये सहभाग घेतल्याचं पाहायला मिळालं. महाराष्ट्र सरकारची केंद्र सरकारची जी आरक्षण नीती आहे त्यामध्ये अनेक लोकांना असं वाटतं की ओपन कॅटेगरीचे जे आहेत त्यांच्यावर फार मोठा अन्याय याच्यामुळे होता. अनेक ठिकाणी फारच कमी जागा ओपन कॅटेगरीसाठी आहेत त्याबद्दल त्यांनी निवेदन दिलं. हे जे समस्या निर्माण झालेल्या आहेत त्यातून निश्चितपणे मार्ग काढण्यासाठी सरकारही प्रयत्न करील, मग ते केंद्र सरकार असो की राज्य सरकार असो. कारण की काही शेवटी कोणती व्यवस्था जी असते त्या व्यवस्थेतून जर काही चुकीच्या गोष्टी होत असतील तर त्या दूर करणं हे सरकारचंच काम आहे आणि त्या दृष्टीने निश्चितपणे कारवाई केली जाईल. हम यहाँ पर बिजनेस करते हैं, हम बिजनेस मैन हैं. हम लोगों को अक्सर ऐसा देखा है कि जब भी हम एजुकेशन के लिए जाते हैं हर जगह हमें रिजर्वेशन फेस करना होता है. हमारा एजुकेशन तो हो गया लेकिन हम चिंतित हैं आने वाली पीढ़ी का. और सरकार का जो ये निर्देश है महाराष्ट्र सरकार का जिन्होंने 82% तक आरक्षण को ला दिया है, आज इस मोड़ पर हम खड़े हैं कि हमारे बच्चों को सिवाय या तो हम उन्हें छोटी नौकरी के लिए भेज दें या तो हम उन्हें विदेश भेज दें, इसके सिवा हमारे पास दूसरा कोई चारा नहीं बचा है. यही हमारा एक सवाल है सांसद जी से. इसीलिए हम सब आज यहाँ सुबह सुबह जमा हुए हैं कि हम आरक्षण के खिलाफ लड़ाई लड़ना चाहते हैं. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9 यूट्यूब चॅनल सबस्क्राइब करा, बेल बटन दाबा, ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा TV9 मराठी.com.